हाय, मी सारिका चिकने. वेलकम टू माय चॅनल. खूप दिवस झालं मी ब्लॉग बनवला नाही आणि खूप दिवस झालं मला एक रेसिपी ट्राय करायची होती आणि आज मला टाईम होता. मग स्पृहाने मला स्पेशली, मम्मी आज तुला टाईम आहे तर एक स्पेशली रिक्वेस्ट केली की मम्मी आज फ्रेंच फ्राय बनव आणि तिला ते खूप आवडतात. तर मुलांना फ्रेंच फ्राय काय आपण नॉर्मली बनवतो आणि मुलांना आणि आपल्यालाही आवडेल अशी काहीतरी मला रेसिपी ट्राय करायची होती आणि खूप दिवस झाले ती माझ्या डोक्यामध्ये होती. तर आज मी असंच काहीतरी त्याच्यामध्ये ॲड करत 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 एक एक गोष्टी त्या रेसिपीमध्ये ॲड केल्यात आणि खूप गोष्टी झाल्यात. तर त्याला काय नाव द्यायचं मला माहीत नाही आहे आणि ती कशी सक्सेसफुल होती. मी फर्स्ट टाईम करते आहे आणि सक्सेसफुल होती नाही होती मला माहीत नाही. होईल, कारण खूप मनापासून बनवते आहे मी, त्यामुळे होणार, नक्की होणार. आणि तुम्हाला तुमच्यासोबत मी शेअर करते, तुम्हालाही नक्की आवडेल आणि आवडली तर नक्की ट्राय करा आणि मला रिप्लाय द्या, कमेंट द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सो त्या रेसिपीचं साहित्य आहे 3 किसलेले बटाटे, 2 ते 3 चमचे भिजवलेले पोहे, अर्धी वाटी केचप घेतलं आहे म्हणजे आपल्या अंदाजानुसार, आणि थोडेसे कॉर्न आहेत आणि किसलेलं गाजर, थोडीशी कोथिंबीर, एक मध्यम आकाराचा कांदा, थोडंसं चीज आणि ऑर्गॅनो आणि चिली फ्लेक्स. तर हे सगळं लागणार आहे आपल्याला.